मुलांना बाहेर जाऊन हक्का नूडल्स खायचे होते. मी त्यांना म्हटलं, "नका जाऊ बाहेर, मीच तुम्हाला घरी मस्त अगदी बाहेरच्यासारखे हक्का नूडल्स करून घालते." तर नूडल्स घेतलेले आहेत. हे थोडे थिन नूडल आहेत. तुम्ही रेग्युलर नूडल घेऊ शकता. बॉईल करून घ्यायचे, गाळायचे आणि थंड पाण्याने धुवून तसंच ठेवून द्यायचे. पॅनमध्ये तेल घ्यायचं, तेलाची क्वांटिटी थोडी जास्त घ्यायची. बारीक चिरलेला लसूण घालायचा आणि नंतर त्याच्यामध्ये उभी चिरलेली ही शिमला मिरची घालायची, गाजर घालायचा, कोबी घालायचा, कांद्याच्या पातीचा कांदा घालायचा, थोडीशी कांद्याची पात पण घालायची आणि हे हलकं भाजून घ्यायचं. अजिबात त्याला जास्त शिजवायचं नाही आहे. अगदी अर्ध्या मिनिटासाठी हलका परतवून घ्यायचा आणि नंतर मग त्याच्यामध्ये थोडे सॉस घालायचे. त्याच्यामध्ये मी रेड चिली सॉस घातलेला आहे, ग्रीन चिली सॉस घातलेला आहे, टोमॅटो केचप घातलेला आहे, डार्क सोया सॉस घातलेला आहे. तुमच्याकडे शेजवान चटणी असेल तर ती आवर्जून घाला. माझ्याकडे नव्हती म्हणून मी घातलेली नाही. सॉस घालून झाल्यानंतर पुन्हा हे एकत्र करून घ्यायचं. गॅसची फ्लेम थोडी मोठीच ठेवायची. चवीपुरतं अगदी थोडं मीठ घालायचं, कारण या सगळ्या सॉसमध्ये थोडं मीठ असतं. हलकं अगदी परतवून घ्यायचं. गॅसची फ्लेम मोठी करायची आणि नंतर मग आपल्या आवडीनुसार याच्यामध्ये नूडल्स घालायचे आहेत. नूडल्स घालून झाल्यानंतर मग हे मस्त असं एकत्र करून घ्यायचं. गॅसची फ्लेम मात्र थोडीशी मोठीच ठेवायची आणि नंतर शेवटी मग कांद्याची पात घालायची भरपूर अशी. पुन्हा एकत्र करून घ्यायचं आणि मस्त अगदी आपले हॉटेल स्टाईल अगदी चायनीज गाड्यावर मिळतात ना, तसे हक्का नूडल्स घरच्या घरी तयार होतात. भरपूर क्वांटिटीमध्ये आपल्याला कमी पैशामध्ये खायला मिळतात. एकदम टेस्टी आणि एकदम जबरदस्त असे हक्का नूडल्स झालेले होते. तर नक्की रेसिपी ट्राय करा. झाल्यानंतर कशी झाली ती कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. अशाच छानशा रेसिपीचा भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. थँक्यू.